श्री स्वामी समर्थ मी प्रांजली आज जो उपाय सांगणार आहे हा शिव महापुराण मधील उपाय आहे. प्रदीप जी मिश्रांनी सांगितलेला आहे आणि 100% ज्यांना संतान प्राप्ती होत नाहीये, ज्यांना गर्भधारणा होते पण गर्भ टिकत नाहीये, सतत मिसकॅरेज होतं किंवा अगदी गर्भ 5-6 महिन्यापर्यंत सगळं व्यवस्थित वाटतात, आपल्याला वाटतं की सगळं ठीक आहे पण अचानक गर्भपात होतो, किंवा तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरीही गर्भधारणा होत नाही, किंवा तुमचे रिपोर्ट्स जे आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, तुम्ही ट्रीटमेंट घेताय पण तुमचं जे शरीर आहे ते ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीये, तुम्हाला रिझल्ट्स जे आहेत ते पॉझिटिव्ह मिळत नाहीयेत, तर अशा प्रत्येक समस्येमध्ये कोणतीही समस्या असू द्या ज्यामुळे तुम्हाला संतान प्राप्ती होत नाहीये, तर फक्त एक वेळा या पुत्रदा एकादशीला तुम्ही हा उपाय करा आणि बघा पुढच्या पुत्रदा एकादशीपर्यंत तुम्हाला गर्भधारणा झालेली असेल आणि पुढच्या श्रावणापर्यंत आपली डिलिव्हरी होऊन आपल्याला छान सुदृढ बाळ सुद्धा झालेलं असेल. तर काय करायचं आहे, हा उपाय जो आहे तो स्त्रीने करायचा आहे. हा उपाय कसा करायचा हे तुम्ही अगदी व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने करा. याच्यामध्ये आपल्याला एक दिवा पण लावायचा आहे, तो कुठे लावायचा आहे, त्या बेलपत्राचं काय करायचं आहे हे अतिशय महत्वाचं आहे. या दोन गोष्टींवरच या उपायाचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला अगदी 40 दिवसांच्या आत मिळेल. तर बघा करायचं काय आहे, उद्या पुत्रदा एकादशी संध्याकाळी ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा करण्याला खूप म्हणजे महत्व दिलं गेलेलं आहे आणि या काळामध्ये जर आपण भगवान शिवशंकरांची सेवा केली स्पेशली एखाद्या मनोकामनेसाठी तर ती पूर्ण होतेच होते असं सांगितलेलं आहे. यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, दोन बेलपत्र घ्यायचे आहेत आणि ते गावरान घ्या. जे गावरान झाडाचे बेलपत्र असतात ना ते बेलपत्र घ्या. शक्यतो तुम्ही जाऊन ज्या झाडाचे तोडून आणले किंवा तुमच्या माहितीतले आणले, तर कारण याचं एक काम करायचं आहे त्याच्यामुळे मी सांगते, शक्यतो गावरानच घ्या बेलपत्र. दोन बेलाची पानं घ्यायची आहेत, तुटलेले फुटले नसावेत, स्वच्छ हिरवेगार ताजे असावेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी तुम्ही सकाळी बनवू शकता, दुपारी बनवू शकता, आपल्याला खीर बनवायची आहे, एक वाटी खीर बनवायची आहे, आपली शेवयाची खीर बनवू शकता, एक वाटी खीर बनवायची आणि एक वाटी आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. आता असं काही नाही की खूप मोठं मोठं घ्या, दोन्ही वाट्या घ्या सेम घ्या किंवा तुम्ही दोन द्रोण घेतले तरीही चालतील. एका द्रोणमध्ये पूर्ण गाईचं तूप टाकायचं आणि एका द्रोणमध्ये खीर बनवायची, जशी आपण नॉर्मल घरी बनवतो ती खीर एका द्रोणमध्ये ठेवायची. त्यानंतर आपण दोन बेलपत्र घेतले, त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. जी मातीची पणती असते आपली नवीन घ्या, जी मी प्रत्येक वेळी तुम्हाला म्हणते बघा की आपल्या दिवाळीत वापरलेली आपण घेतली तर चालेल, पण याला काय करा, जी वापरली नाहीये जी कोरी पणती आहे ती पणती घ्या, त्याच्यामध्ये पण गाईचं तूप टाका, फुलवात लावा, हा एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर एक तांब्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे संध्याकाळी प्रदोष काळी तिथे आपल्याला जायचं आहे. 100% रिझल्ट देणारा उपाय आहे, नक्की करा, कारण फक्त एकच वेळा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सगळे उपाय करून थकलात तर हा एक उपाय नक्की करून बघा. तर बघा आपल्याला संध्याकाळी घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल, जिथे आपल्याला हे पाणी तिथे अर्पण करू देतात अशा मंदिरामध्ये, मी स्वतः बघायला तुम्हाला माझं सांगते, मी कधीही ना मोठ्या मंदिरामध्ये जात नाही, जे छोटं मंदिर आहे जिथे कधी कोणी पूजा करत नाही काही नाही, तर मी अशा मंदिरामध्ये जाणं प्रेफर करते, कारण तिथे बघा आपण शांतीने पूजा पण करू शकतो, तिथे बसू पण शकतो आपण पूजा वगैरे झाल्यानंतर, कोणी हकलणारं वगैरे नसतं, तर अशा मंदिरामध्ये जा. आजूबाजूला खूप मंदिर असते, तुम्ही थोडंसं शोधा तुम्हाला मिळून जाईल. तर आपण त्या मंदिरामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी घेऊन जायचं आहे, दोन बेलपत्र घेऊन जायचे आहेत गावरान बेलपत्र, त्यानंतर ही खिरी एक वाटी खीर, एक वाटी गाईचं तूप आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला घेऊन जायचा आहे. एका प्लेटमध्ये सगळं ठेवा आणि घेऊन जा. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, गेल्यानंतर अगोदर भगवान शिवशंकरांवर जल अर्पण करायचं. जल अर्पण केल्यानंतर शेवटला थोडंसं पाणी हे करताना जिथून निमुळत आहे, जिथून पाणी खाली येतं, तर आपण आपल्या हातावर तीर्थ पकडायचं आणि ते वाटीमध्ये किंवा जे आपण तांब्या वगैरे नेलं आहे त्याच्यामध्येच टाकायचं, ते तसंच ठेवायचं थोडंसं तीर्थ पकडून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते जे दोन बेलपत्र आहेत ते आपल्याला आपल्या हातामध्ये पकडायचे आहेत, भगवान शिवशंकरांना
मनोकामना करायची आहे. 11 वेळा बेलपत्र हातामध्ये धरून श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा आणि आपली संतान प्राप्तीसाठी, समजा तुमचे रिपोर्ट्स चांगले आहेत, तुम्ही ट्रीटमेंट घेताय तरी पण संतान प्राप्ती होत नाहीये, तर मी ट्रीटमेंट घेत आहे, माझे रिपोर्ट्स म्हणजे जे काही आहे ते पॉझिटिव्ह, उद्या मला गर्भधारणा होऊ द्या, संतान प्राप्ती राहू द्या, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करा, किंवा तुमच्या रिपोर्ट्समध्ये काही प्रॉब्लेम असेल तर हे प्रॉब्लेम दूर होऊन मला संतान प्राप्ती होऊ द्या. तुम्हाला जे काही आहे ते बोलून दाखवायचं आहे, अगदी स्पष्ट, अगदी मनातून, अंतकरणापासून बोला की ते भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचायला हवं, ते पूर्ण बोलायचं. त्यानंतर हे जे दोन बेलपत्र आहेत ते आपल्याला, त्या बेलपत्राची जी दांडी आहे ती आपल्या समोर, आपल्याकडे ते तीन पानं आणि दांडी आपल्या समोर, असं त्या शिवलिंगावर आपल्याला हे जे दोन बेलपत्र आहेत ते अर्पण करायचं. एक बेलपत्र हातात घ्यायचं, मनोकामना बोलायची ठेवायचं, दुसरं बेलपत्र हातात घ्यायचं, मनोकामना बोलायची ठेवायचं. आता इथून पुढे मेन काम आहे बघा, हे नुसतं अर्पण करायचं नाही, या बेलपत्राचं परत आपल्याला काम आहे. हे बेलपत्र आपण अर्पण केले त्यानंतर ती जी खीर आणि ते जे तूप आपण आणलं होतं, द्रोणामध्ये असेल वाटीमध्ये असेल, ते आपल्याला तिथेच ठेवायचंय. त्यामुळे वाट्या पण तुम्ही अशा घ्या की मंदिरात ठेवल्या तरी चालतील, नाहीतर तुम्ही तिथे परत जाणार, त्या वाटीमधलं दुसरीकडे खाली फरशीवर वगैरे टाकणार आणि घरी येणार, असं करू नका. त्याच्यामुळे द्रोण घेतले तरी चालतील, ते तिथेच आपल्याला प्रसाद तिथे दाखवायचा आहे, तिथे नैवेद्य दाखवायचा, ते तिथे ठेवायचं. दिवा अजून आपल्याला लावायचा नाहीये. आता आपण तिथे नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर काय करायचं आहे, ते जे दोन्ही बेलपत्र आहेत जे आपण शिवलिंगावर अर्पण केलेले आहेत, ते दोन्ही बेलपत्र आपण शिवलिंगावरचे घ्यायचे, मनोकामना बोलायची परत तीच, अगदी अंतकरणापासून. तुम्हाला जेवढं म्हणजे तुम्ही मनातून बोलाल ना, कळकळीने बोलाल, तेवढे लवकर तुम्हाला रिझल्ट मिळणार. ते दोन बेलपत्र आपल्याला परत घ्यायचे आहे. ते दोन बेलपत्र परत घेऊन आल्यानंतर त्या मंदिराच्या जी चौखट आहेत, पायऱ्या, आता बरेच शिवमंदिर काय की त्यांना वरती काहीच नाहीये छत वगैरे, त्याच्यामुळे त्याला दार वगैरे काही नाही, तर त्या मंदिराच्या थोडस समोर की जिथे आता त्याची फरशी असेल किंवा कोबा केलेला असेल काहीतरी, ते संपतोय आणि मंदिराच्या, तुम्हाला वाटतं की तो जो एरिया आहे मंदिराचा छोटासा काहीतरी असेल बघा, चौकण फरशी केलेली, त्याला वट्टा केलेला किंवा कट्टा केलेला काहीतरी बांधलेलं, त्याच्या दारापाशी आपल्याला यायचं आहे. तिथे आपल्याला तो जो आपण दिवा आणलेला आहे तो आपलं तोंड शिवाकडे म्हणजे महादेवांकडे आपल्या उजव्या हाताला, महादेवाचं मंदिर आहे, महादेवाच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपलं तोंड जे आहे भगवान शिवशंकरांकडे आणि आपल्या उजव्या हाताला तो जो दिवा आहे आपण नेलेला, तो तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हे विचारू नका की म्हणजे आतून बाहेरून, तिथे उजव्या साईडला फक्त करा, कारण ते सगळं शिवमंदिरच आहे, तिथे असं काही हे नाही. तो उजव्या साईडला आपल्याला तो दिवा लावायचा आहे आणि तिथेच साईडला आपल्याला बसायचं आहे आणि ते जे दोन बेलपत्र आहेत त्यातील एक बेलपत्र जे आहे ते आपल्याला खायचं आहे, मनोकामना बोलून की संतान प्राप्तीसाठी मी हा उपाय केला होता, जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काही माझ्यामध्ये व्याधी आहेत, जी काही आहे इडापिडा, ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि आता मला गर्भधारणा होणार आहे, पूर्णपणे पॉझिटिव्ह. भगवान शिवशंकरांचं स्मरण करून आपल्याला ते तिथे बसून खायचं आहे, एक बेलपत्राचं पान, फक्त एकच खायचं, आपण घेतले दोन पण आपल्याला खायचं फक्त एकच आहे. आपण तिथे आता ते बेलपान आपण खाल्लं बसून, तुम्ही वाटलं तर जाताना पाणी पण घेऊन जाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही हे करू शकता. आणि एक बेलपत्र जे आहे ते तसंच घ्यायचं आहे, ते तांब्यामध्ये आपण थोडंसं तीर्थ पण घेतलेलं आहे, ते दोन घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर ते जे दुसरं बेलपत्र, घरी आल्यानंतर अगोदर काय करायचं, ते पाणी जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं, त्याच्यानंतर आपल्या घरात शिंपडायचं, तीर्थ म्हणून आपण हातात हातावर थोडंसं घेऊन ते प्यायचं, आपल्या मिस्टरांसाठी थोडं ठेवायचं आणि त्यानंतर ते जे दुसरं बेलपान आहे ते आपल्या मिस्टरांना खायला द्यायचं आहे. आता तुमचे मिस्टर खाणार नाही तर मग कसं करू शकता, त्यांच्यासाठी आपण जेव्हा जेवण बनवतो तर काय करायचं, थोडासा ते बेलपानाचा तुकडा तोडायचा, त्यांच्या भाजीमध्ये थोडस किंवा त्यांच्या वरणामध्ये किंवा तुम्ही काहीतरी बनवला हा मसाला भात, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला तसं तोडून टाकू शकतो, त्यांनाच फक्त, सगळ्या ह्याच्यात टाकू नका, त्यांच्यासाठी स्पेशली. ठीक आहे, एकाच दिवशी आता बेलपत्र एवढं आहे मग ते ओळख होईल किंवा ते खाणार नाहीत, तर मग असं तुम्ही काय करू शकता की दोन दिवस, पण शक्य झालं तर काय करा की त्या दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा त्यांना नाश्ता देताय, दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण त्याच्या ह्याच्यात वापरून टाका आणि ते पूर्ण बेलपत्र त्यांच्या पोटात जाऊ द्या, त्यांना खावलं घालू द्या आणि ते जर ऐकणारे असतील तर असं सांगून त्यांना हे बेलपत्र खायला द्या. आणि ते बेलपत्र समजा तुम्ही जेवणात पण घालून त्यांना दिलं तर मनोकामना शिवजींना प्रार्थना करायची की असं मी दिलेलं आहे आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत आमच्या दोघांच्या मागच्या इडापिडा आहेत, त्या सर्व दूर होणार आहेत आणि आम्हाला संतान प्राप्ती होणार आहे.
बस झाला हा उपाय. आणि ते तीर्थ सुद्धा ते हातावर घेत असली तर द्या, नाही तर ते पाणी पिताना त्यांच्या पाण्यामध्ये हे थोडंसं आपलं चमचाभर आपण तीर्थ कसं घेतो तसं टाका, हे पाणी त्यांना द्या. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, 100% या सेवेचा जो आहे तो रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. यासोबत आपली जी काही ट्रीटमेंट आहे ती चालूच ठेवायची. त्या ट्रीटमेंटला आपल्याला नशिबाची साथ मिळत नाहीये, भाग्याची साथ मिळत नाहीये, तर हा जो उपाय आहे त्या ट्रीटमेंटला आपल्याला भाग्याची साथ मिळवून देईल. आणि नक्कीच आपला जो प्रेग्नेन्सी रिपोर्ट आहे किंवा आपली जी प्रेग्नेन्सी आहे ती पॉझिटिव्ह येईल आणि आपल्याला गर्भधारणा होईल. आणि गर्भधारणा तुम्हाला झालेली असेल किंवा झाली तरी तो गर्भ अगदी व्यवस्थित राहून आपल्याला छान बाळ होईल. श्री स्वामी समर्थ.